आपण पाहताय न्यूज 18 द लोकमत. अमृता फडणवीस आणि विद्या चव्हाण यांच्यामधला वाद हा ट्विटरवरून अधिक जोरात चालला आहे. ट्विटरवरचं युद्ध थेट कोर्टाच्या दारात गेलं आहे. विद्या चव्हाण यांच्या विरोधात मानहानीचा दावा अमृता फडणवीस यांनी केलेला आहे आणि त्यासंदर्भात एक कायदेशीर नोटीससुद्धा बजावण्यात आली. काल रश्मी ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी भाजपच्या कार्यकर्त्याला अटक करण्यात आली होती. यावेळेला बोलताना विद्या चव्हाण यांनी अमृता फडणवीस यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं. यानंतर अमृता फडणवीस या डान्सिंग डॉल असल्या स्वतः अमृता फडणवीस आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेल्या आहेत. अमृताजी, ज्या पद्धतीनं हे ट्विटरवरनं सुरू आहे किंवा जाहीरपणे सुरू आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे? महाविकास आघाडीच्या प्रवक्त्या विद्याजी चव्हाण यांनी काल एक वक्तव्य केलं की रश्मी ठाकरेंना राबडी देवींची उपमा दिली हे बरं झालं. म्हणजे एका प्रकारे त्यांनी गजरीला जितेन गजरियाचा साथ दिला. ही त्यांची एक स्टेटमेंट. दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये म्हणाल्या, फडणवीसांच्या पत्नींची उपमा दिली असती तर डान्सिंग डॉल अशी लोकांची प्रतिमा झाली असती. ह्यावर पण त्या म्हणाल्या, निदान रश्मी ठाकरेंची अशी वाईट प्रतिमा नाहीये, म्हणजे एवढी वाईट नाहीये तरी रश्मी ठाकरेंची पण वाईटच आहे असं लोकांना वाटू शकतं. हो, हे तरी मला या ठिकाणी भाजपावाल्यांना सांगावं असं वाटतं असं त्या बोलल्या. दुसरं त्या बोलल्या, तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नीने काय काय गुण उधळले त्याविषयी जर ट्विट केले तर बरं होईल. आता काय गुण उधळले म्हणजे काय? लोकसेवा केली किंवा गाणी म्हटली किंवा लोकांमध्ये जाऊन प्रोग्राम केले, त्याचे सगळे गुण मी माझ्या ट्विटमध्ये उधळले. त्याच्यासाठी भाजपाला ट्विट करायची गरज नाही. तर त्यांनी कन्फ्युज नको करायला भाजपा आणि अमृता फडणवीस मध्ये. तिसरी गोष्ट, या आधी जेव्हा नवाब मलिकांनी माझा संबंध एका ड्रग ट्रॅफिकरशी जोडला होता जे अत्यंत चुकीचे होते, तेव्हा मी ह्या बाबतीत प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्टीकरण दिले होते की तो फोटो नदी संरक्षण अभियानातील रिव्हर अँथम शूट मध्ये त्या माणसांनी घेतला होता जसे दुसरे लोक पण घेतात. आणि ह्या खोटेपणासाठी मी ती प्रेस कॉन्फरन्स मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन खूप काही बोलली होती. त्याच्यात माझं एक वाक्य होतं, माझ्या अंगावर आला तर मी सोडणार नाही. ओके, त्यावर सुनेवर अत्याचार करणाऱ्या या बाईंनी म्हटले, अनेक किस्से ऐकले आहेत पण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या पत्नी म्हणून सगळे चिडी चूप होते. आता लोक बोलू लागले आहेत, बुमरॅंग झाले तर उरली सुरली इज्जत पण जाईल. तर ह्या प्रकारे जर माझ्यासारख्या स्त्रीला ह्या ट्रोल करू शकतात, खराब बोलू शकतात, त्यातनं लक्षात येते की आपल्या सुनेच्या चारित्र्यावरही या बाईने कसे टोमणे मारून तिला त्रास दिला असेल. आता हा मानहानीचा खटला मी माझ्यासाठी करत नाहीये. हा प्रत्येक प्रतिभावान आणि मल्टीटास्किंग स्त्रीचा अपमान आहे, ह्यासाठी मी करते आहे आणि मला याचा पूर्णपणे निषेध आहे. अमृताजी, तुम्ही एकच मिनिट फक्त आपल्यासोबत थांबा. विद्याताई चव्हाण सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले. विद्याताई चव्हाणांशी मला बोलायचं नाही. ठीक आहे, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला असं वाटतं की जेव्हा जेव्हा भाजपचा संदर्भ येतो किंवा देवेंद्र फडणवीस यांचा संदर्भ येतो तेव्हा मुद्दामून तुम्हाला टार्गेट केलं जातं? तुम्हाला मी एक गोष्ट सांगू, मी कधी कधी पॉलिटिकल बोलते, ठीक आहे, पण माझं पॉलिटिकल बोलणं पॉलिटिकली मोटिवेटेड असतं, मुद्देशीर असतं. पण जेव्हा याचं उत्तर हे लोक देऊ नाही शकत तेव्हा माझ्या पर्सनल लाईफ वर येतात. अच्छा, ठीक आहे, काही काही बुद्धू लोक तर नाही आहेत हे लोक, हे पॉलिटिशियन्स आहेत, लोकांची सेवा करतायत, लोकांचं फ्युचर आहेत. हे लोक जर असं बोलायला लागले प्रत्येक माणसाच्या प्रायव्हेट लाईफ मध्ये जाऊन जाऊन, तर यांना कसं डील करायचं तुम्ही सांगा. बरोबर, पण मग हे मुद्दामून केलं जात आहे जेणेकरून तुम्ही, तुमच्या बरोबर देवेंद्र फडणवीस आणि त्यासोबत भाजप या वादात वेगवेगळ्या ओढले जातील. नक्कीच, यांच्याकडे काही कामं नाही आहेत. जी आहेत ते नीटपणे करू नाही शकत आणि जी चालू होती ती थांबवलेली आहेत. तर आता करतील काय ते? अशाच एकदम मायनर इश्यूज मोठे करतील आणि त्याला प्राईम टाईम इम्पॉर्टन्स देतील. नवाब मलिकची केस प्राईम टाईम मध्ये गेली का? अर्ध्या गोष्टी तर तो फेकत असतो. पण तुम्हाला असं वाटतं की सार्वजनिक जीवनात तुम्ही सगळेजण काम करता, तुम्ही सुद्धा खूप ऍक्टिव्ह आहात, विद्याताई चव्हाण सुद्धा खूप ऍक्टिव्ह आहेत, तुम्हाला असं वाटतं की वैयक्तिक टीका टिप्पणी टाळली पाहिजे? कारण प्रत्येक जणच वैयक्तिक. मी कोणत्याही बाई किंवा माणसावर वैयक्तिक टीका नाही केली.
तुम्हाला सांगते मी प्रियंका चतुर्वेदी असो म्हणायची गव्हर्नमेंट कार घेऊन फिरते ठीक आहे आणि मी ती कार गव्हर्नमेंटनी दिली होती तोपर्यंत घेऊन फिरायची एवढ्या पण टीका हे लोक करत होते बिग बॉस मध्ये जा हे लोक म्हणाले तरी मी कोणाचं उत्तर नाही दिलं पण अशा प्रकारे जर तुम्ही डान्सिंग डॉल म्हणून आणि कॅरेक्टर चांगलं नाही म्हणून काय फायदा किती मुली डान्स करतात किती मुली पुरोगामी म्हणून जगतात ही त्यांच्यावर एक टीका आहे आणि ती मी सहन नाही करणार विद्याताई तुम्हाला असं वाटतं की तुम्ही काहीतरी चुकीचं विधान केलं किंवा टाइम साठी थांबणं हे माझ्यासाठी मला वाटतं बिलो डिग्निटी आहे मी आपला पाठ सांगितला आणि विद्याताईंनी सुधरावं ही देवापाशी माझी अपेक्षा आहे आणि बाकी त्यांच्याशी नंतर बोली विद्याताई माझा आवाज शकत माझ्याशी त्या बोलू शकत नाही बुलीबाई बद्दल त्यांचे विचार ऐका ना बुलीबाई मुस्लिमांच्या महिलांचा अपमान नाही आहे का हे विचारा त्यांना फक्त एवढाच प्रश्न विचारा मी त्यांना काही शिव्या दिल्या नाही की त्यांना वाईट म्हटले नाही डॉल म्हणजे काय चांगली सुंदर एवढं बोलण्याचा काही मला अधिकार नाही का त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी त्याचा अर्थ काढावा आणि आपण फार विद्वत्ता पाजळत आहेत त्या ते चुकीचं आहे सगळं आणि माझ्यावरती त्यांनी जे आरोप केलेले कुठलाही आधार नाही कुठलीही माहिती नसताना भाजपच्या लोकांनी मला फक्त मला आणि माझ्या कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी जे कारस्थान रचलं होतं कारण माझ्या 35 वर्षाच्या राजकीय कार्यकर्तीमध्ये मी फक्त गोरगरिबांसाठी प्रामाणिकपणे काम केले माझ्यावर कुठला भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये आणि भाजप आणि आरएसएस वाले जे सत्तेसाठी भयंकर प्रकार करतात त्याला मी एक्सपोज करायचं काम केलं नीता चव्हाण सापडली असेल तर तिला बदनाम करा सभागृहात त्यांनी मला बदनाम केलं सगळीकडे बदनाम केलं पण कोर्टाची सुद्धा ऑर्डर डीबीची ही केस नाही म्हणून आलेली आहे त्यामुळे त्यांनी माझ्या कुटुंबावरती जे काय त्या बोललेले आहे हे अशा माझ्यासारख्या अनेक सासवांच्या त्या व्यथा आहेत त्यामुळे त्यांनी त्याच्यावरती काहीतरी बोलायचं त्याच्यापेक्षा बुलीबाई मध्ये भाजपच्या लोकांनी पण विद्याताई दोन प्रश्न एक तर ठीक आहे ठाकरेंच्या संदर्भात कुटुंबियांच्या संदर्भात जो ट्विट झाला त्यानंतर त्यांनी माफी मागितली तुम्हाला असं वाटतं की तुमच्यासारख्या एवढ्या ज्येष्ठ कार्यकर्त्या राजकारणात इतके वर्ष असलेल्या आता अशा वैयक्तिक टीकेवर का उतरल्यात मी वैयक्तिक टीकेवर बिलकुल उतरलेली नाही त्या मला तुमच्या चॅनल सारख्या एका चॅनलवाल्याचा फोन आला की असं असं कोणीतरी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी राबडी देवी आणि मुख्यमंत्र्यांच्या महिलांची राबडी देवी बरोबर तुलना केलेली आहे त्यावेळेस मी फडणवीसांच्या ज्या आता तुमच्या सोबत आहेत त्यांना मी म्हटलं होतं की डान्सिंग डॉल सारखं त्यांना उपमा दिली त्या गोड आहेत सुंदर आहेत डॉल म्हणजे काय वाईट नाहीये ना त्याच्यामध्ये माझं म्हणण्याचा उद्देश काही वाईट नव्हता त्यांनी जर कोर्टात काय त्यांनी असा आरोप केला की तुम्ही गुण उधळणं असाही शब्द वापरलात हा शब्द त्या अर्थानं चांगला नाही चांगल्या अर्थाने नाही वापरत आपण मी हे बघा मी जेव्हा माणूस एखादा वाईट तुम्ही घेता तेव्हा आपण बोलून जातो चांगला काय वाईट काय परंतु तुम्ही कुठल्याही वाईट अर्थाने कुठलाही शब्द वापरलेला नाही एवढंच मला या ठिकाणी सांगायचं ठीक आहे विद्याताई तुम्ही बोललात न्यूज 18 लोकमतचे याबद्दल धन्यवाद अमृताताई फडणवीस सुद्धा आपल्यासोबत होत्या त्यांचंही धन्यवाद यासोबत दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूयात.